आज 17 सप्टेंबर हा दिवस गोवा सरकार आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिवस म्हणून साजरा करत आहे। या स्वच्छता मोहिमेअंतर्गत गोव्यातले तब्बल 37 बीच स्वच्छ केले जाणार आहेत। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस तसंच स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त किनारपट्टी स्वच्छता या अभियानाचं आयोजन केलं आहे। मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी मीरामार बीचवर आज सकाळी उपस्थिती लावत स्वच्छता अभियानात सहभाग घेतला। यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष सदानंद शेठ तानवडे, राज्यपाल श्रीधरण पिल्लई यांनीही उपस्थिती लावली होती। इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअप डे आज या खासा सोहळ्यात ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तान आम्ही क्लीन कोस्ट क्लीन सी हो कार्यक्रम जसो भारतभर ऑर्गनायज केला त्या धर्तीचेर हो गोंयांनी ऑर्गनायज केला। सांगपाक खूब खोस भोगता पयलेच फावटी गोंयच्या 37 बिचीसाचेर सकाळी फुडें जे सगळे आमदार आसतले, मंत्री आसतले, त्याच बरोबर सगळे स्टुडंट्स आसतले, गव्हर्नमेंट सगळो स्टाफ आसतलो आणि त्याच बरोबर टीटीएजी सारकिल्ली ऑर्गनायझेशन, बाकीचे हॉटेल्स, शेक्स ओनर्स हे सगळे जाण एट प्रेझेंट 37 बिचीसाचेर फक्त अवेअरनेस मोहीम ही आमचे स्वच्छ सागर सुरक्षित सागर ही मोहीम सगळ्यांची व्हरपा खातीर पुराय सगळे जाण ह्या बिचाचेर अवेलेबल आसा। आमी पयलेच फावटी पळयता की अशा पद्दतीन इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअप डे पुराय देशभर आमी सगळे जाण मनयता। यावेळी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी ब्लू इकॉनॉमीचा उल्लेख करत येणाऱ्या पिढीला स्वच्छ आणि सुंदर सागरी किनारे देण्याची आपली जबाबदारी असल्याचं सांगितलं। आज मिनिस्ट्री ऑफ अर्थ सायन्स, मिनिस्ट्री ऑफ द एन्व्हायरमेंट, फॉरेस्ट अँड क्लायमेट चेंज, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि त्याचबरोबर मिनिस्ट्री ऑफ टुरिझम, गव्हर्नमेंट ऑफ गोवा या तिनाय मिनिस्ट्रीच्या वतीन जो आयोजित केला ताचो प्रमुख उद्देश जो आसा हे बीच क्लीन उरपाक जाय, हे बीच सेफ उरपाक जाय आणि ब्लू इकॉनॉमीचो इम्पॉर्टन्स जो आसा वो फुडल्या जनरेशनान आमकां पास ऑन करपाक जाय आणि त्याच ब्लू इकॉनॉमीचेर म्हाका दिसता हाजेर अवेअरनेस जावपाची गरज आसा। अजूनही बी खूप मोठ्या पद्धतीन आमी ब्लू इकॉनॉमीचो फायदो आमच्या फुडल्या जनरेशनाक निश्चितरित्या करून दितले। तर दुसरीकडे पर्यटन मंत्री रोहन खवटे यांनी कळंगूट इथं आयोजित स्वच्छता अभियानात सहभाग घेतला होता। आज स्वच्छ सागर सुरक्षित सागर व कार्यक्रम देशभर जो मनयलो जाता 75वी अमृत महोत्सवाच्या हातून 75 बीचीस थ्रू आउट द कंट्री आणि तातून 5 बीच आमचे गोंयचे हे घेऊन आज प्रोग्राम आशिल्लो। 75 बीच 3 जुलैच्यान सुरू जाल्ले आणि आज ते समाप्ती आसा। आज योगायोगान आमचे प्रायम मिनिस्टर मोदीजीचो बर्थडे आसा आणि जगभर जेन्ना इंटरनॅशनल डे ऑफ क्लीनअप जाता आज आमी 17 सप्टेंबराक हांगा मनयल्लो आसा ऑल ओव्हर द कंट्री आणि गोंया आमचे डॉक्टर प्रमोद सावंत नेतृत्वात गोंयभर ऑल 104 किलोमीटर्स ऑफ कोस्ट लाईन वी हॅव कवर्ड ऑल द 37 बीचीस आणि आयकॉनिक जे एरियाज आसले 5 ते ताचेर चड फोकस आशिल्लो आणि थंयच्यान एक व्हेरी क्लियर मेसेज दॅट ऑल द पीपल स्टेक होल्डर्स गव्हर्नमेंट, पंचायत, प्रायव्हेट बॉडीज लायक टीटीएजी, सीआयआय तांचे लोक मेंबर्स, स्कुलाची भुरगीं, गव्हर्नमेंट ऑफिशियल्स सगळे पुलीस बाकीचे सगळे and the citizens have come together. We have got a very good response in Kalangur today and सगळ्यांनी मिळून पहिले एक ह्युमन चेन तयार केली to create that awareness कित्याक आज the very important part is to create awareness, take care of the marine ecological life and also take care of the people living along the coastal belt. ह्या अवेअरनेस जागृती करपा खातीर स्वच्छ सागर सुरक्षित सागर ही मोहीम जी आसा तातूंत आज आमी पार्टिसिपेट जाल्या। सागरी किनाऱ्यांची स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे। समुद्र किनारी राहणारे लोक तसंच जलचरांसाठी ही स्वच्छता गरजेची असल्याचं यावेळी त्यांनी म्हटलंय। सागरी किनारे स्वच्छता मोहीम ही आंतरराष्ट्रीय मोहीम असून भारत सरकारनं गोव्यातील 5 बीच यासाठी निवडले आहेत। यामध्ये मीरामार, बायना, कोलवा, बोगमाळो आणि वेळसाव अशा 5 बीचचा सहभाग आहे। नागरिकांच्या नेतृत्वाखाली स्वच्छ सागर सुरक्षित सागर ही 75 दिवसांची मोहीम राबवण्यात आली आहे। 5 जुलै 2022 पासून ही मोहीम सुरू झाली आहे। वस्तूंचा जबाबदारीनं वापर करणं,
घरातील कचऱ्याचं वर्गीकरण करणं आणि त्याची योग्य पद्धतीनं जबाबदारीनं विल्हेवाट लावणं ही या मोहिमेची 3 मूलभूत उद्दिष्ट आहेत.